नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सुचवणार आहे जुने लोक पहिली म्हणायची कोर्टाची पायरी आणि हॉस्पिटलची पायरी म्हणजे दवाखान्याची पायरी कधीच चढूच नाही. त्यावेळी ना सर्दी, खोकला, ताप असं काही झालं ना तर त्याच्यावर घरगुती उपायच केले जायचे. माझ्या आजीच्या सांगण्याप्रमाणे नारळाची शेंडी जी आहे ना ती जाळून त्याच्यात मध घालून त्याची चाटण द्यायची किंवा लवंग भाजून ती बारीक पूड करून त्याच्यात मध टाकून ती बारीक त्याचं चाटण द्यायचं. असे विविध प्रकार त्यावेळी ना आजी आपली आजी पणजी करून आपल्याला द्यायची. रात्रीचं झोपताना हळदीचं दूध द्यायचं किंवा गरम गरम काढा प्यायला द्यायचा. त्या काढ्यामध्ये पण तुळशीचं पान असणार, अद्रक, आपली खडा मसाल्याचे काही प्रकार असतात ना, लवंग, काली मिरी असेही टाकून द्यायचे. हॉस्पिटलला किंवा डॉक्टरकडे जायची गरजच नसायची. मी ना हा प्रकार आत्ता रिसेंटली ना बघितला आणि तो एकदा ट्रायही करून बघितला. प्रत्येकाच्या घरात गूळ आणि हळद असते, तर गूळ ना बारीक किसून घ्यायचा किंवा हाताने चुरून घेतलात ना तरी चालेल. आणि हळद, जेवढा गूळ तेवढीच हळद आपण घेणार आहोत. हे बघा, असा बारीक प्रकार घेतलेला आहे केसचा आणि त्याच्यामध्ये तेवढंच मी हळद घेणार आहे. आणि आता ना हे ओला हात नाही घ्यायचा, आपण सुक्या हातानेच ते मळून घेणार आहोत. जसं पीठ मळतो ना तसं. गूळ ना ओलाच असतो, त्याच्यामुळे ना ह्याचे इझिली अशा छोटे छोटे गोळे येतील. पण आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे ना एकदम सॉफ्ट झालेलं आहे. तर ह्याचे ना छोटे छोटे आता गोळे बनवायचे आणि एका डब्यामध्ये भरून ठेवला तरी चालेल. जास्त काय करायचं नाही. रात्री झोपायच्या वेळेस फक्त एक गोळी तोंडात टाकायची आणि झोपून घ्यायचं आहे. फक्त एकच काम करायचं की त्याच्यावर आपण पाणी पिणार नाही आहोत. तुम्हाला झोप नक्की लागेल आणि झोपताना जी ढास लागते ना तीही लागणार नाही आहे. तर असे छोटे छोटे गोळे करून ठेवा. हळद आणि गुळाचं मी दाखवलेलं आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. सध्या क्लायमेट एवढं बदललेलं आहे ना की सर्दी खोकला सगळ्यांना झालेला आहे. हे नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा कसं वाटते तुम्हाला. थँक्यू.